हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार पावट्याची झटपट भाजी। तर हे मी सोलून घेतलेले पावट्याचे दाणे आहेत, ओला पावटा आहे। हा आहे 1 वाटी। इथे मी घेतलेले एक छोटी वाटी भाजून शेंगदाणे, त्याच्यात आपण ॲड करणार आहे 4-5 मिरच्या आणि लसूण 5-6 पाकळी। तर हे जी मिरची आहे ना, ही अजिबात तिखट नाही आहे। आणि आपण ह्याच्यात ॲड करणार आहे अर्धा इंच आल्याचे तुकडे। हे पहा, इथे अर्धा इंच आल्याचे तुकडे पण टाकले। आता ह्याचं पाणी न घालता वाटण तयार करायचं आहे। हे पहा, मी इथे कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये आपण पावटा बनवणार आहे। तेल घेतले 2 चमचे, त्यात टाकायचं 1 चमचा जिरं, त्यानंतर थोडासा कढीपत्ता। जिरं छान फुलू द्यायचं आपल्याला तेलामध्ये। हे पहा, जिरं छान असं फुललंय तेलामध्ये। तर आता आपण टाकायचं आहे 1 चिरलेला टोमॅटो। टोमॅटो परतून घ्यायचा आहे छानपैकी। आता आपण ह्याच्यात मसाले ॲड करायचे। अर्धा चमचा हळद, घरगुती काळा मसाला 1.5 चमचा, 2 चमचे कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा आपण ॲड करतोय धण्याची पूड। आणि आता आपण हे सगळे मसाले जे आहेत ते छान असे परतून घ्यायचे आहेत तेलावरती टोमॅटो सोबत। आता आपण जे वाटण केलं होतं आलं लसूण शेंगदाणे मिरचीचं, ते ॲड करायचं आणि हे देखील परतून घ्यायचं आहे। आता आपण ह्याच्यात बारीक फ्लेमवरती हे 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे। हे पहा, तर मसाला 2 मिनिटं परतला लो फ्लेमवर। आता आपण ह्याच्यात पावटा ॲड करायचा आहे। आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे। तर इथे मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे। आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया। आणि शेंगदाणे असल्यामुळं हे घट्ट होईल भाजी, त्यामुळं अजून अर्धा ग्लास, म्हणजे कंप्लीट आपण ह्याच्यात 1.5 ग्लास पाणी टाकलं। आता कुकरला झाकण लावून आपण ह्याच्यात 3 शिट्ट्या करायच्या आहेत हाय फ्लेमवरती। हे पहा व्ह्यूअर्स, आता मी कुकर खोललेला आहे। आता हे पहा, आपली जी भाजी आहे ना, ती एकदम छान अशी तयार झालेली आहे। आपण बघायचं आहे पावट्याचा दाणा शिजलाय की नाही ते। एकदम छान शिजलाय। आता ही भाजी मी तुम्हाला सर्व करून दाखवते। दिसतीये ना छान टेस्टी टेस्टी यमी यमी, आणि 3च शिट्ट्यांमध्ये होते आणि ह्याला वेळ फक्त लागलेला आहे 8 मिनिटं। हे पहा व्ह्यूअर्स, आपली यम्मी यम्मी अशी मजेदार अशी पावट्याची भाजी तयार आहे। अगदी 10 मिनिटात होते कुकरमध्ये आणि फार चविष्ट लागते। माझी रेसिपी नक्की ट्राय करा। रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा। रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा।